नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो आहे अलिबागला. आपण जाणार आहे रोरो बोटने. कुठल्या कॉटेजला राहणार आहे आणि काय तिथल्या ॲम्युनिटीज आहेत ते सगळं मी दाखवून तुम्हाला पुढे गेल्यावरती. मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहे रोरो फेरीच्या इकडे. 15 मिनिटं बाकी आहेत अजून रोरो फेरीसाठी. मित्रांनो, आता आपण आहे रोरो फेरीवरती. माझा आवाज थोडा कमी येत असतात कारण मास्क लावलेला आहे. मास्क कंपल्सरी आहे. अलिबागला आलोय आपण. ह्याला मांडवा बीच बोलतात.
काय माझी बॅग आहे. अलिबागला इकडे यायचं एवढीची बॅग घेऊन पिशवी घेऊन तर तू काय वाटते आमच्या तिघांचे कपडे ह्याच्यात आहे या बॅगेत तिघांच्या आमच्या बर्थडेची पार्टी माझी आहे ना, तुमच्या बर्थडेची पार्टी कुठे? अरे पॉलिथिन बॅग घेऊन यायची गेल्या टायमाला आपण आलो ना चिखल होता भरपूर पाऊस होता ना आता बरं पडतं. Hey, Bill, I'm in the mood for a switch.